हाँ आपण खाऊ ना. नको पुढे ये. मग लाल छोटूशी लाल बघ इथे मध्ये आतमध्ये पहिला कलर बीचा नाही पण ती थोडीशी अशी हे आहेच अजून. हे काही किती महिने लागतात रे यायला हे बाळा पूर्ण? आतून ती बघ ना. हा बघ नाही ना ती बघ तिकडे आतमध्ये भेट. हा हा नाहीस ना. हा हा लाल आता खाण्यासारखे दिसत लाल दिसत आहेत ना. छोटू आहे ना. हा अजून व्हायचे आहेत थोड्याशा. नाही हो ना. काय दिसते का बघ ना कारण मला असं क्रॉस करून नाही जाता येणार इथून. मी आपटायची नाही. घे एखादी चांगली काढ लाल बघून. सावरीच्या बऱ्याचशा चमकून झाल्यात. ते ना तिकडे भरपूर आहेत बहुतेक लाल. त्याच्यासाठी काढली. घे घे. अरे वा 10वीला प्रिलिम झाली का? प्रिलिम झाल्या का? चालू आहेत का? ऑल द बेस्ट. दोघं पण 10वीला आहेत. जुळे भाऊ आहेत काय? कोण कोणासाठी मागे राहिले? तिकडे बघ ताई ताई. भेट मिळालेला स्ट्रॉबेरी.